चालले तो सकाळ सकाळ मार्केटला चाललोय. कांद्याची ती ऊसाची पट्टी आलेली आली काय? अरे वा, आण खात्यात का जमा होईल? आजच आजच होईल काय? बर, तुम्हाला आठवते तुम्हाला काय म्हणले होते? काय ते नाही का ऊसाची पट्टी आल्यावर मला काहीतरी करणार होते तुम्ही. काय करणार होत? मी तुम्हाला म्हणलं नव्हतं का मला गंठन करायचे? बायांच्या असलं डोक्यातून जातच नाही ना, त्याच्यासाठी तू अपेक्षेन काम करती का? मग काहीतरी पाहिजे ना का? नुसतंच आत बाईच माणसाने मला नाही माहिती मला पाहिजे. तुम्ही म्हणले होते ऊसाची पट्टी आल्यावर घेणार. बर बघतो आधी. ओ मला खाताच्या त्याच्या उधार द्यावं लागतं राहिलेल्या. उधाऱ्या तुम्हाला आयुष्यभर पुरवायची असं असतं का? घ्या की पण तुम्हाला काय घ्यायला जाते? घ्या ना. हा बघतो ना आता लगेच कुठं तू गाडीवर बसती कच जायचं बघायला. मी तुम्हाला सांगू का ती शेजारची ना आपल्या तिने आता 5.5 तोळ्याचं केले. मी तुम्हाला नाही म्हणत मला 5.5 तोळ्याचं करा. शेजारच्या बायांची ईर्ष्या तुम्हाला करायचं असत. अहो ईर्ष्यावर काय, किती दिवस खोटं घालायचं आता बस ना. 2 वर्ष झाली हे फुटकचे खोटचे गळ्यात. बाया सुद्धा हसायला लागल्या मला. एवढा पैसा येतो जातो कुठं तुमचा? असं आपले काम किती झाले, पाईपलाईन केली, शेततळ झालंय, ती नाही दिसायच तुला. बरं ते बी केलं मग एखादं करा ना, तुम्हाला करायला काय दुखतंय? आयुष्यभर काय सोनं नाही पुरायचं, तिथं केलेले काम पुरते. हा ना, आणि लागल्यावरती बरं मग घेऊन जाता लगेच ठेवायला. तवा तवा तर लई गेला तवा लई आणतो माझ्या पद्धतीने आणलं तुला काय अडचण? हा जम तू डिझाईन दाखवली होती मला फोटो. मी माझ्या पद्धतीने बघायला पण दोघं नाही नाही मी संग नाही नेऊ शकत. तुम्ही आणता कसले उचलून गुरांचं ते बघ मी घेऊन येतो. त्याच्यातच आयुष्य काढायचंय गुरांचं बघ आणि ढोरांचं बघ. लई बोल नका आता हे दाखवून ठेव नक्की आणतात ना लागलं म्हणून. हाय का परत तीच आणतो म्हणले आणतो ना. कसा थोडा विश्वास कमी याच्या बाबतीत ना तवा म्हणजे चांगला ना. मला फोटो पाठवा घेताना. तुझं नाव राही ईश्वर ठेवाल शिक. हा मग मला फोटो पाठवा घेताना. मग मला फोटो आवडून ते आणा. किती तोळ्याचा आणता मी तुलाच सांगू का? बरं जातो मी सागर वाट बघतोय माई घेऊन ये. आणतात का नाही काय माहिती पण आणतात. काय आणलंय बघ तुम्ही खरंच आणलं? आवडलं? लय आवडलं. अयो मला वाटलंच नव्हतं तुम्ही आणता म्हणून. बायकोची पसंत आहे. मला लय आवडलं तुम्ही काय म्हणून. किती छान आहे खरंच लय सुंदर आहे. रावर तू हा आता आहे ना मी याला आहे ना कपाटात ठेवते आणि उद्या सकाळचं घालते. ठेवायचं स्वतः मग आणलं कशाला? अहो उद्या सागर भाऊची हे ना जागरण पूजा आहे ना मग जागरणाला घालते. मग सगळे कसं टक लावून बघते माझ्याकडे. तुमच्या बायकांचा दुसऱ्याला दाखवायचंच पडलेले. दाखवलं पाहिजे लोकांनी म्हणलंय नाव ठेवले होते. आता बघा मी कशी घालून घेतलं. काजल तुला तर माहिती मी किती फुलासारखं जपलंय तुला. मला मस्त माहिती. मग मी पण काय कमी जेवढी नाराज का बरं माझ्यावरती? तुला नाही माहिती का? काय तुला मी काहीतरी सांगितलं होतं. तू रुसून बसली त्याच्यासाठी? अरे काय होय नेमकं कशाला लागतं एवढी? काय कशाला लागतंय म्हणजे? अरे उद्या त्या सागरचं लग्न आहे तुला माहिती ना आमचं नातेवाईक. हा माहिती ना. मग तिथं सगळ्या बाया किती नटून थटून येतात ना. अयो आवडलं? हा बघ किती नक्षीदार आहे. तुझ्यासारखी छान वाटायला लागले. तुझ्या किती छान दिसते तुला. मला नव्हतं वाटलं तर एवढ्या लवकर देशील. मी मला चांगले मग मी तर तुला फक्त 2 दिवसासाठी मागितलं होत. छान आहे ना? हा आता खुश आहे ना? हा लय. तुला माहितीये का मला कसं वाटत? उद्या सगळ्या बाया नटून तटून येतात. माझा गळा कसा मोकळा मोकळा वाटला असता म्हणून मी तुला. तुला तर माहितीये माझा नवरा कसलाय. त्याच्या बघ हे पांढरं पडले बघ. अजून त्याला त्याच्याने घेऊन देणं नाही झालं. आता तो दारूच पितोय मग काय करणार आहे? लक्ष नाही बायकोर एवढी सोन्यासारखी बायको. हा जाऊन माझ्यावर तर जीवला होती ना. हा खरंच लय भारी आहे. आता
चालले का ग कपडे चालले हां का पातळी घेते तिकडे थोडी हां राम तर पाणीच गेले होय काय भरलं नव्हतं काय रात्री अगं नाही ना रात्री भरलंच नाही आज घातलं मी भारी ना ले भारी आहे ग अग पण मला पण यांनी केलंय असच आहे ते बी असच आहे वय अग सेम असच आहे हा होय बघू ना एकदा अग बघितलं की अग बघू ना असं हातात बघून काढून बघू ना काढून काढून नको बाई आता ती कसं घातलंय मी जाऊ दे ह्याच्यात गुतवलंय ह्या दुसऱ्या गाळ्यात गुतवलंय मी ती म्हणून परत देते बघू तर मी तुला दिलं असं काढू पण नको ह्याच्या मध्ये ना ह्याची पाती मागून काट मारली ते आता काढायचं घालायचं असच बघ ना तू अगं माझं असच आहे सेम असच आहे असच आहे वय असच आहे सेम अगं वड नको ना वड तुटन ते अगं खरंच असच आहे चल तुला दाखवते मी नको बाई तुझं तू बघ नको नको चल ना दाखवते अगं नको मला लय काम पडलंय अगं आपण दोघे ना उद्या जागरणात सेम घालू चल चल अगं नको खरच मला लय काम चल ना अगं चल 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 दाखवते अगं यांनी पण काल आणले सेम अशीच डिझाईन काहीच फरक हा काय हा याच्यातच ठेवलं म्हणलं सागर दादाच्या जागरणाला घालून अगं याच्यातच ठेवलं होय बघ ना असं कुठं दुसरीकडं दुसरीकडं कुठं असायचंय अगं मी याच्यातच ठेवलं होत गेलो कुठं ह अगं दोन दिवस झालं केलंय मग तू दोन दिवस घातलं का नाही अगं मी आज घातलं मला उद्या कारण म्हणलं आज घालावं मग ठेवून दिलं होतं मी दोन दिवस नाही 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 अगं काय झालं काहीतरी गैरसमज झाला असं हे ना माझंच आहे अगं माझ्या नवऱ्याने आणलंय मला अगं तुझ्या नवऱ्याने नाही आणलं पण माझ्या नवऱ्याने आहे ना मला कालच आणलं असं माझ्याकडे याची आहे ना पावती पण आहे त्यांनी अगं पावतीचं नाही म्हणत मी मला माझ्या नवऱ्याने आणून दिलंय अगं पण माझं सेम असायचे सेम असं सेम असू शकतात ना दोन्ही पण असं थोडेच आहे एकच घेतलं कसं काय घेतलं तू लगेच अगं बाई मी नाही घेतलं म्हणते मी मग तेच म्हणते मी घेतलं कसं काय घेतलं भाऊजींनी थांब थांब आई माझं अगं तू बघू थांब माझं आहे ना तुला सांगू का सेम असंच होत बरं आहे ना तू थांब एक मिनिट मी काय करते मी यांना फोन करून बोलून घेते मग हे सांगते का हे माझच आहे म्हणून तू तू थांब इथे एक मिनिट मी फोन करते माझा मोबाईल आणते थांब तू बया कसा आता हे कुटाणा झाला मला पण अक्कल नव्हती का लगेच घालून बसले आनंदाच्या वर अयो ऐका सारखं तिथंच हात जातो माझं गळ्यात लग गेलं बर मी जाऊ का आता तू काय करतो नवरा आला मला बोलून घे मला जर काम आहे अगं पण जाती कुठं तू थांब ना मी यांना लय काय बोलवलं येते ते थांब तू अगं आपण काय लांब राहतो का एक हाक मार की तिथून मी येईन परत अगं तू असं कसं बोलती पाच तोळ्याचा प्रश्न आहे हा तू लांबची आहे का लांबची असं ना का जायना ते गेलं खड्ड्यात मी किती वर्ष मागं लागले यांच्या तावा यांनी केलंय मला तू थांब मला विचारूच दे एवढं सारखं कसं काय असू शकतं एखादं थांब तू काय यायचं येते ते लगेच काय एवढं काय काय बोलिलं कुठं होत तुम्ही आणि तू कधी आली ती मागाशी चालली मला तुम्हाला एक विचारायचंय भाई हे गाळ्यातलं बघा बर कुणाच आहे हे आपलंच आहे का नाही आपलंच तुम्ही मला केलेलं आहे का नाही कालच मी काय म्हणलो होता माझ्याची म्हणून अहो माझ्या नवऱ्याने मला आणलेलं दोन दिवस झालं ते अरे ती मला सांगायचं राहिलं की काय झालं नवऱ्याला बडबड करीत होत तिला आणि ही नवऱ्याला लय खवळत होती की माझं तुम्ही माझ्यासाठी काय केलं नाम कंतम कं ते आला मायापाशी आणि ते म्हणला ही बायको लय माग लागली रुसली होती दोन दिवसासाठी दिलं मला तू सांगायचंच राहिलं अहो काय दोन दिवसासाठी दिलं ते काय पीठूस न दिलं होतं का तुम्ही दोन दिवसासाठी दिलं गाळ्यातलं आहे माझं एवढं कार्यक्रमाला जायचं होत त्यांना मला काय म्हणायची त्यांच्या घरच्यांचं तुम्हाला काय एवढा पुळका अरे तुला नाही माहिती तू लग्न झाले पण त्याच्या तेव्हा जोडीदार होता मग जोडीदार असा ना का तू तिकडचा जोडीदार प्यायला लागला मग असलं झाले त्यांचे गरिबी आली त्यांच्या वलई गरिबी आली तुम्हाला काय एवढा यांचा पुळका लावून गेला माझ्या गाळ्यातलं पार्टीला द्यायला आता माझा नवरा काय म्हणला तुला करून आणलंय हे बघ घातलं मी हौसाने तू पावती बिवती काय विचारायची पद्धत आहे का नाही तुम्ही लगेच घेतलं घातलं अगो बाई मी कशाला विचारणार ना आता पण तुमचं बरं येऊ का मी मला तुम्ही सांगा जाय ना ग तुम्हाला काय पडलंय तिचं मग तिला काय इकडे थांबून ठेवायची घरी नाही तसं नाही अरे पण मला तू सांगायचं देणं गेलं
त्यांचा कार्यक्रम होता. जाऊ दे मी एवढं नको वाढून. तू त्यांचा कार्यक्रम म्हणजे माझ्या घरातलं जायचं काय संबंध? तुम्ही उद्या घरातलं काही उचलतात आणि तिच्या घरात नेऊन ठेवता. परत नाही व्हायचं. मला तुम्ही सांगा, ती ज्या कार्यक्रमाला जाणार होती त्याच कार्यक्रमाला मला बी जायची. मी तुम्हाला कालच म्हणलो होतं ना. तुला आयुष्यभर घालायचंय परत ती, पण तिचं एकच दिवस होत ना. हे तुमचं बरं आहे आयुष्यभर घालायची, म्हणजे चार माणसात तिचा रुबाब वाढणार माझ्या गळ्यातलं घालून, आणि माझं असून मी घालायचं नाही ते तिला. हुकलं माया कोण नाही आलं माझ्या डोक्यात. नाही तुमचं डोकं जरा हुकलेलं दिसतंय मला, तुमचं काय ठाव ठिकाणा दिसना. काय बोलू नको, ती तुझं तुलाच राहून दे परत. नाही बाबा त्याच्या नादी लागत मी. झालंय तुझं आता. हा झालंय तुझं. मोठा तुम्ही उपकार केलाय खरं खोटं करून. आधी तर थंडत बसणार का जेवाय फेवा येणार मी तर. जा तिच्या घरी या जेवून. मी लाडू बोललो बरं का. माझ्या गळ्यात माझ्या काय रुबा भांती. मी ऐकून घ्याल मोकळा नाही मोकार. तुम्ही उद्या काही उचलतात आणि तिच्या घरात नेऊन घालतात. म्हणता बिचारीवर गरीब तिला घरी घेऊन येतात. जीव घेईन ना तुमचा आणि तिचा दोघांचा संघच. मग तूच म्हणती तिला देऊन येतोय. गळ्यातलं धिलच कसं तुम्ही? हा मला तिची जरू नको. मला जेवायला वाढ नाही तर मग ती बघ. मग माझं डोकं फिरू नको. माझं डोकं फिरले ठेचा घालते तुम्हाला खायला. चला.